नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रवा ढोकळा. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 1 वाटी जाड रवा जो आपण शिऱ्याला वापरतो तो घेतला आहे. 1 वाटी दही, कोथिंबीर, मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा बेकिंग सोडा, 1 छोटा चमचा राई, 1 मोठा चमचा पिठी साखर. दही फेटून घेऊया. दही फेटून झालंय. रवा घालूया, पिठी साखर, हळद, मीठ मिक्स करून घेऊया. मिक्स झालाय. थोडंसं पाणी घालूया. अजून थोडं पाणी घालूया. थोडं अजून पाणी घालूया. मिक्स व्यवस्थित करून झालं आहे. यामध्ये आपण जवळजवळ अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि हा बॅटर एवढा जाड आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण हे 10 मिनिटं झाकण घालून तसंच ठेवून देऊया. 10 मिनिटं झाली आहे. झाकण काढूया. रवा आपला चांगला फुलून आला आहे. बेकिंग सोडा घालूया. चांगलं मिक्स करून घेऊया. भांड्याला तेल व्यवस्थित चारी बाजूने लावून घेतलेलं आहे. ढोकळ्याचा बॅटर आता ओतून घेऊया. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे आणि त्यामध्ये 1 रिंग ठेवली आहे. रिंगवरती हे ढोकळ्याचं आपण भांडं ठेवायचं आहे. रिंग घेतेवेळी जरा उंच घ्यायची, कारण कुकरमधलं पाणी भांड्यामध्ये जाणार नाही. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि कुकरची शिटी काढून ठेवूया. कुकर गॅसवर ठेवलं आहे. 15 मिनिटं आपण आता हे बिना शिटीचं शिजवणार आहोत आणि गॅस फुल ठेवायचं आहे. 15 मिनिटं झाली आहे. गॅस बंद करूया. गॅस बंद करून 2 मिनिटं झाली आहे. कुकर खोलूया. ढोकळा चेक करून बघूया. चेक करताना मधूनच चेक करायचं आहे. ढोकळा आपला झालेला आहे. ढोकळा 2-3 मिनिटं आपण थंड करून घेतला आहे. साईडने आपण खोलून घेऊया. पलटी करूया. हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं. ढोकळा आपला छान एकदम झाला आहे. कापून घेऊया. 1 चमचा तेल घेतलंय आणि चांगलं तापून घेतलंय ते. राई घालूया. ढोकळ्यावरती आपण घालून घेऊया. ढोकळ्याला आपली फोडणी देऊन झाली आहे. एकदम चांगलं फुलून आलं आहे आणि नरम झालं आहे. चवीला पण छान झालं आहे. तर कमीत वेळात होणारी ही रेसिपी आहे आणि करायला एकदम सोपी आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.